आई इथे, ती तिथे, मधु इथे आणि चंद्र तिथे. बघा, मधु इथे आणि चंद्र तिथे आणि या माई जुरतो टाकीत झुरतो अंधारा. अंधारात झुरता. चल हा तू असा नको. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सकाळी सकाळी स्वागत. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत की काल माहितीच होता तुमका पाणी मारूचा रवलेला काजींवर ऑइल नसल्या कारणान. तर आता काजींवर पाणी मारूक जाऊचा, फवारणी करूची आहे. तर बघा डोक्यावर कॉम्प्रेसर दिसता, सगळ्या एकट्याकडेच दिल्याने. पप्पानी नाना अजून इथे नाहीत, त्यामुळे सगळा मका सामान नेऊन ठेवूचं. आधी पाणी बिणी भरून ठेवणार आणि नंतर मग फवारणी करणार. आणि पूनमने बघूया आज काय नेरी केल्या ना, ती काहीतरी आज स्पेशल वाटतं. कारण नंदन सांगत होतो आमच्याकडे आज काहीतरी भारीतला. तर चला एक सामान आधी आणून तयार ठेवलेला. तर औषध मारूक मिळाल्या नसल्या कारणाने बघा मोर बरचसो करपान गेलो. कारण बाकीची शेतीची कामं असतात, त्यामुळे आमका औषध फवारणी करूक जरा लेट होता. सकाळी आधी एक वायर घेऊन इल्लोय. सगळा सामान आधी आणून घेतलेलं आहे, कारण कोण नव्हता आज बरोबर. चला तर आता आपण सामान सगळं नेऊन ठेवलेलं. आता फक्त नाना येईल की पाणी मारूचंच आहे. आणि आता जाऊया आधी पूनमकडे जाऊया सकाळीच. बघूया काय गडबड चालली आहे ती. को झाला गो झाला. चला तर आईला दररोज मेनू तुमका बघूक मिळत आहे. हो बघा, आंबोळे, पोळये, ऐता कशाक चालू, डान्स नाच तरी एका डान्स तरी दाखव तुझे कशाक. म्हणजे चल तयार हा. मगाशी मी इल्लय, मला माहिती होता, पण मी पुन्हा गेलोय घरात काम करू. नाही तर म्हणती उगीच चोपलो खाऊ घेता. नंदन सांगता म्हणून म्हणतोय. गो या बघा टकली टेकून हा आपला एका काय कामच नाही. मटर पिठाने नेलं अडे बघ खया. तर पूनमताई, तुम्हाला आज कसं वाटतंय? काय काय तुम्ही आज काय सांगू शकाल? काय सांगू शकाल? तुमचे लोक व्हिडिओ बघतायत एवढे, तुम्हाला
कमी दे या देव नाश्ता देव. लवकर लवकर काढ, नाना माझो व्हिडिओ काढतीय. पुष्पा ती कोथिंबीर आण गो. ही नाही काय चिरलेली आहे ती याच्यात घाल. अरे वापलं ह्याच्या काय म्हणतात, ह्याच्या टमाटो विमाटो ह्या मी दाखवलेला ह्या आपण करता येऊ मी दाखवलेलो ह्या आहे का? सगळ्यात तू दाखव. नाही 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 तो मी तुमका सांगलं. ह्याचा मी सांगले कांदो टोमॅटो कसो घालायचो, या काय करायचं, या सगळं माझं हे असतं. ते आता बघून बघून करूक लागली. होय होय सगळ्यांना शिकते का सांगत मी सगळं शिकवलंय का कायच येत नव्हतं. काय नाही जेवण करूक नाही येत होता, हे का मी शिकवलं. होय होय सांगत होते पण आता नाही उठतो. आता नको सांगा ते, नाहीतर चांगलंच तर वांदे घरची. हा मग काय म्हणतोस बोल. काय म्हणत नाही बाबा, तू काय म्हणत नाही आमका माहिती आहे. आमच्याकडे हा पोळ्यान बरोबर काय उसळ. हा ताई तुम्ही कसे केलात आंबोळे सांगू शकाल का जरा आम्हाला. अरे रवो 1 किलो आणि अर्धा किलो ह्या उडीद डाळ. तिसरा तो इसरण्याचा याचा एक प्रॉब्लेम आहे ना. हा पुढे आणि रात्री गरम पाणी घातलंय, जरा थंडी आहे ना पीठ येत नाही. मग काय घातलंय मी तांदूळ बुदूळ घातलंय नाही. हा ताई हे तुम्ही काय केलात. अरे या माका सांगा नको, माका माहिती आहे. पोळी त्याच्यावर कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर घातलंय. येस तो मला मिळू शकेल का आता खायला वेळेवर. तुला काम केलंयस ना ट्रॅक्टरचं, तुला मिळणार. म्हणून मी आयडियाच केलं कामदारच तोपर्यंत येऊ कव्या, नाहीतर काय दिवसच नाही नंतर. काय सांगतो तू काही जोडी ना. काहीतरी वेगवेगळं असतं ना. पुष्पा कांदो आण. हा घेऊन ये. मी आणू सांगायचं त्यांनी चिरलंय. हा नाही तुझ्या हाताखाली एक माणूस लागतो. माझ्या हाताखाली नको मान, तुझ्या हाताखाली ठेव. आई इथे, ती तिथे, मधू इथे आणि चंद्र तिथे. बघा चंद्र इथे आणि मधू तिथे. काय गाण्यात तसा मधू इथे आणि चंद्र तिथे. आणि या माहीजो तो टाकीत झुरतो अंधारा. अंधारात झुरता. चल हा तू असा नको. नाही तुला रडणार. त्याला तर बघा या बघा. माका इथे येऊया. मी आधीच सांगतो. तुझा नाना तिकडे गेलेत काय बघून ये, नाही तर माझा काढते मारान. चला तर पोळी काढूचं काम चालू आहे. आणि बघा उत्तप्पा. हो आमच्याकडचं उत्तप्पा, हा तुमच्याकडचं वेगळं उत्तप्पा. बघा आमचं रोज नाश्ता भाकरीचो असता, पण त्याच्याकडे कामदारच ना, त्यामुळे वाईच वेगवेगळा खाऊक मिळणार आहे. म्हणून मी 4 दिवस वाईच जरा सकाळी येते. सकाळी सकाळी तर माका कामान पुढे झोप नाही होय ना गो. होय किती काम लागा ना तिथे. ह्या काय नाही, ह्या डोळे मोठे करून बघू गेला. पुष्पाच्या मैत्रिणी बघल्यानंतर मनात पुष्पा होय होय डोळेच मोठे करीत. आणखी काय ना काय घालू का, भोपळी मिरची, शिमला मिरची. ती पाठच्या गाडीने आता वाईट गाडी गेली आमच्या येत दुपारी. आमच्या मालवणी माणसांचो काय उत्तप्पा. चला तर नाश्ता रेडी आहे, तुम्ही पण यावा. तुम्ही म्हणत असे दाखवून दाखवून खातत आमका. तुका विचारले नाही रेसिपी तू खयची बनवतलस म्हणून. सांग सांग
म्हणजे तुका काय येत नाही असा झाला तर काय येत नाही अशी. चला तर रेडी आहे दररोजचं नाश्ता. ती कशा ही एक बात झाली. आता फोटो मारून एका टाकतोय. चला तर खाऊ तेव्हा आम्ही पण खातो. पुष्पा काय आवडत नाही असला काय ना बॉम्ब मारत. तू बाजू टाकली ती. मस्त आलं. वाजले किती भाऊ? वाजले 10:43. आणखी एक देतास की कसली अर्धी ती घ्यायची तरी खायची रे? जी गोची टमाट्याची नंदन कवी असत खाली आले नसेल वगैरे. मोबाईल बघू रे. मारी ती वरती जेवण काय तू कसा मिळणार एकदाच घ्यायचा. झाला ना आता बरोबर बघितलं तेवढं लेवल किती होता. हा किती ताकद लेवल लिहिली ती बघ. चल दादा दादा तू उभेच राहू. तू बसायचा ना अजिबात. हा जागेवर ना अजिबात बसायचा नाही. चला ओ भाकरी खाऊन घ्यावा काय ती नेरी नाही तुमका मिळाच पण ना. मराठी आता तकडे कधी येऊ काय ताहून. चला नाश्ता तर करून झालेलो आता. आता काय एवढ्यात बघू नको दुपारी जेवणाशिवाय. तर आता पाणी मारूचा. नाना वाट बघतात मग बडबडतात आधी. तर किती वेळ कॉम्प्रेसर चालूच होत नव्हतो. चालू होत होतो पण ती तोटीतून लिकेज होत होता. तर आता 1 तास गेलो फुकटचं. तर मित्रांनो पाणी मारून झाला का जिंका. तर आता आपण जेवणाचं बघूया. दुपारीच जेवण झालेला. काय करू चलतोय ना चलतोय ह्या काय चलत आता चलत जाऊचा घराकडे तांबडे घे. हो मासे घेतलं ना बघ. काय घेतलं कोकरे काय कोकरे घेतल्यानंतर नाही ते काय करतो वाचतं की 4 माझ्यापुरती. ही गाय गडबडीचा आमचं जेवण आजचा. मासेवाले लेट येतात ना त्यामुळे गडबड आता. तर भाज गरम गरम उंची खाऊया आधी. पुण्यान पोळी केलंय. तर तकडे सार तिकड्यातला उकाळता आणि आम्ही भाजता आहे. भाज लवकर लवकर. नाना योग झाले. तर मासे भाजून तयार होत. तिथलेच कोकरे ना. कोकरे कोकरे 4 पोळी आहेत. माझ्या पुरती बसले मी तिथले खात नाही. तर या बघा जेवण रेडी आहे. तुम्ही पण जेवू केव्हा. बाय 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 बाय. जेव्हा खाऊ जेव्हा खाऊ. काय सुधरत नाही. त्याचा इंग्लिश भारी आहे. माझा त्याच्यापेक्षा भारी आहे त्याचा. हा तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून जरूर सांगा. आवडतात नाही आवडतात या नक्की सांगा तुम्ही. कारण आमका पण कळा ना.